हाय, स्नेहल्स रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजची आपली नवीन रेसिपी आहे शाबू आणि वरीच्या पिठाचे वडे. आणि याचं प्रमाण आहे 1 किलो वरीसाठी पाव किलो शाबू. आणि हे दळण आपण गिरणीतून बारीक पीठ करून आणलेलं आहे आणि ते मळून आपण त्याचे वडे बनवलेले आहेत. आणि चला तर आपण ते कसे बनवायचे बघूयात. आपण हिरवी मिरची आणि मीठ बारीक करून घेतलेलं आहे. बारीक केलेली हिरवी मिरची आणि हे बारीक मीठ आहे. हे उपवासाचे वडे आहेत, त्याच्यामुळे सगळं साहित्य आपलं उपवासाचं आहे. हा शिजवलेला एक बटाटा मध्यम आकाराचा आणि हे ते पीठ 1 वाटी शाबू आणि वरीचा आणि हे कोमट पाणी घेतलेलं आहे. आणि आता आपण बघूयात कसे बनवायचे. 1 किलो वरीसाठी पाव किलो शाबूचं हे पीठ आहे आपलं उपवासाचं. आणि हे 1 वाटी आपण मोठी पिठाची घेतलेली आहे. आणि हे खूप छान लागत आहेत. आणि उपवासासाठी तुम्हाला आमटी करायची नाही, भाजी करायची गरज नाही आहे आणि फक्त वडे खाल्लेत तरी चालतील. आपण अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे आणि छोटा 1 चमचा आपण बारीक केलेली मिरची घातलेली आहे. आणि एक बटाटा आपण जो उकडलेला होता तो आपण खिसून घेतलेला आहे बारक्या खिसणीने. आणि आता तो आपण सगळं पिठात मिक्स करायचं आहे, एकसारखं एकजीव करायचं आहे. आणि अगदी कोमट पाण्यानं आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. कोमट पाणी घेतलेलं आहे आपण आणि थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे, घट्ट असं आपल्याला मळायचा आहे. अगदी थोडं थोडं पाणी घ्या आणि आपलं हे पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. मस्त एकजीव करा. आणि चला तर आपण आता पुढची प्रोसेस बघूयात. आपण एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे ओला करून आणि गोळे बनवायचे छोटे छोटे. आणि आपण त्या कॉटनच्या कपड्यावर पण थोडंसं पाणी घालायचं आहे. आपण कोमट पाणीच घेतलेलं आहे. व्यवस्थित पाण्याचा हात घेऊन असं गोल गोल आपण वडा थापायचा आहे आणि मध्ये होल पाडायचं आहे, म्हणजे जेणेकरून वडा अगदी व्यवस्थित भाजेल. आणि हा खूप टेस्टी लागतोय. तुम्ही प्लीज करून बघा आणि मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आपला हा वडा तयार झालेला आहे आणि तेलसुद्धा कडलेलं आहे. चला आपण वडा सोडूयात. असा हा टेस्टी उपवासाचा वडा आहे आणि प्लीज तुम्ही करून बघा. छान मस्त फुगत आलेला आहे आणि तुम्हाला जर कुरकुरीत हवा असेल तर तुम्ही थोडासा पातळ थापू शकता. असा हा आपला वडा तयार होतोय, उपवासाचा वडा. चला तर आपण आता पुढचे वडे सुद्धा असेच बनवून घेऊयात. आणि मस्त असा वास सुद्धा खूप छान सुटलेला आहे. उपवासाचे वडे. थँक यू.